तिन्ही सांजेची वेळ झाली होती. शांताने दिवे लागण केली आणि देवपूजा करू लागली. पारावर गप्पा मारायला गेलेला तिचा नवरा रामा आला. त्याने हातपाय धुवून देवदर्शन केले. शांता स्वयंपाकाच्या तयारीला लागली. रामाने जनावरांना वैरण टाकावी म्हणून कडब्याच्या पेंड्या तोडायला सुरुवात केली. रामाची आई बयाबाई देवळात भजनासाठी गेली होती. पुढच्या तासाभरात जेवण तयार झाले. रामा जेवणासाठी उतावीळ झाला होता, कारण लवकर जेवण उरकून त्याला नदीजवळील शेतात गव्हाला पाणी पाजायला जायचे होते. शांता, अगं झालं का ग जेवण तयार? मला वाढ पटकन, झालं असेल तर, काहीशा घाईत तो म्हणाला. अहो, रोज तर उशिरा जेवता, आज एवढ्या लवकर? अचंबित होऊन शांता म्हणाली. हो, टेकाच्या शेतात जायचं आहे, गव्हाला पाणी पाजायला. झालं असेल तर वाढ बघू पटकन. रामा गडबडीत दिसत होता. म्हणजे ते नदीजवळचे शेत ना? शांताने विचारले. रामाने होकार दिला. पटपट जेवण उरकून त्याने टॉर्च आणि काठी हातात घेतली. गळ्यात एक टॉवेल टाकला आणि तो शेताकडे निघाला. पुढच्या अर्ध्या तासात भजनासाठी गेलेली त्याची आई बयाबाई परत आली. रामा शेताकडे गेल्याचं तिला माहीत नव्हतं. 8:30 होऊन गेले तरी रामा जेवायला येईना हे पाहून तिची बडबड सुरू झाली. लगीन झालं तरी अक्कल आली नाही अजून. घरी आय हाय, बायको वाट बघीत असेल. म्हातारीचा पारा चढू लागला होता. म्हातारीचा गैरसमज शांताच्या लक्षात आला आणि ती बोलली. अहो आत्या, ते मगाशीच जेवून गेले. टेकाच्या शेतात गव्हाला पाणी पाजायला जातोय म्हणत होते. हे वाक्य ऐकून म्हातारीच्या पायाखालची जमीनच सरकली. डोक्याला हात लावून म्हातारी पटकन खाली बसली. बोलण्यासाठी तिच्या तोंडातून शब्दच निघत नव्हते आणि त्याच अवस्थेत तिला घेरी आली. म्हातारीची ती अवस्था बघून शांता घाबरली. सासूला अचानक काय झालं तिला समजलं नाही. घरात ती एकटीच असल्याने मदतीसाठी तिने शेजारच्या सुला काकूला हाक देत बाहेर धावली. सुला काकू, त्यांची सून, पांडूनाना आणि बाजूच्या टपरीवर उभी असलेली 2-3 तरुण पोरं हे सर्वजण म्हातारीला बघायला धावले. म्हातारीच्या तोंडावर पाणी शिंपडले. कांदा फोडून नाकाला लावला तशी म्हातारी सावध झाली आणि भानावर येताच तिनं हंबरडा फोडला. सुला काकू तिला शांत करून काय झालं म्हणून विचारत होती. हुंदके देत म्हातारी बोलली. नशीब फुटलं ग माझं सुले, घात झाला. रामा गेलाय ग टेकाच्या शेतात. आज अमावास हाय, काळीच धाडधाड उडतंय ग माझं, म्हणत म्हातारीने पुन्हा हंबरडा फोडला. म्हातारीच्या त्या वाक्यानं जमलेलं सर्वजण जागीच खिळल्यासारखे झाले. सुला काकूही आता लटपट कापत हुंदके देऊ लागल्या. शांताला काहीच समजत नव्हते. रामा आणि तिच्या लग्नाला अजून 1 वर्षही झालं नव्हतं. त्यामुळे तिला त्या शेतीबद्दल जास्त माहिती नव्हती. तशी ती 1-2 वेळा रामाबरोबर नदीकडच्या त्या शेतात गेली होती. पण दिवसा न राहून तिने सासूला विचारलं. आत्या, असं काय आहे हो तिथं? काय चाललंय, मला सांगतं का कुणी? आता शांताचा स्वरही रडवेला झाला होता. आपला नवरा कसल्याशा संकटात आहे हे तिच्या अंतर्मनाने हेरले होते. पण बयाबाई काहीही बोलण्याच्या मनस्थितीत दिसत नव्हती. सुला काकू बोलू लागल्या. पोरी, समजल तुला समद, धीर सोडू नको. कुकू बळकट राहावं म्हणून देवाचा धावा कर. पांडूनाना, धना अण्णा आणि बाकीच्यांना सांगून बजरंग पुजाऱ्याला बोलवा. पोरांनू जमल एवढी माणसं गोळा करून लगोलग इथं या. पांडूनाना आणि ते तरुण चटकन बाहेर धावले. आता शांताही सासूच्या सुरात सूर मिसळून धाय मोकळून रडू लागली. गावकुसाबाहेर मिट्ट काळोख दाटला होता. आज अमावस्या होती, पण रामाला अमावस्या पौर्णिमासारखीच. त्याचा असल्या भूताखेतांच्या गोष्टीवर विश्वास नव्हता. लहानपणापासून त्याने बरेच किस्से ऐकले असले तरी त्याला त्या अफवाच वाटत, कारण त्याला प्रत्यक्ष कधीही असला अनुभव आला नव्हता.
रामाला शेतात येऊन तास लोटला होता. आल्या आल्या मोटर चालू करून तो कामाला लागला होता. पाटाचे पाणी एका वेळी 3-3 सऱ्यांना वळवून शेताच्या शेवटपर्यंत पाणी पोहोचले की नाही खात्री करून मग पुढच्या 3 सऱ्यांना पाणी वळवत त्याचे काम संथगतीने चालू होते. टॉर्चच्या प्रकाशाने अंधार चिरला जात होता. बाजूने वाहणाऱ्या नदीच्या पाण्याचा खळखळाट शांतता छेदत होता. त्याला रातकिड्यांची साथ मिळत होती. सरीत पाटाचे पाणी येताच अदृश्य रातकिडे पटापट जमिनीतून बाहेर पडत होते. शेताभोवतालीच्या झाडात घुबडांचा सुळसुळाट वाढला होता. रामाने अंदाज घेतला, शेत अर्धे पाणी पाजून झाले होते, म्हणजे अजून 1.5 तास तरी लागणार. त्यानं एका वेळी 3 ऐवजी 4 सऱ्यांना पाणी सोडायला सुरुवात केली. काम लवकर उरकून त्याला घरी जायचं होतं. घरी शांता वाट बघत असणार. अन इतक्यात पाटाचं पाणी थांबलं. रामाने गावाकडे नजर टाकली. लाईट गेली नव्हती. नदीकडे जाऊन मोटार बघणे भाग होते. तो नदीकडे चालला. टॉर्चचा प्रकाश पुढे पुढे पळत होता. 2 शेत सोडून नदी होती. तो पाटातूनच चालला होता. अन इतक्यात 20 फूट अंतरावर पाटात एक बाई फतकल मांडून बसलेली दिसली. अंगावर हिरवं लुगडं होतं. पदर डोक्यावर होता. हातात काकणंही असावीत. काकणांचा आवाज येत होता. तिची पाठ रामाकडे होती. अन शून्यात नजर लावल्यासारखी ती एकटक नदीकडे बघत होती. ती न हलता शांत बसली होती. तिच्या बसण्याने पाटाचे पाणी पूर्ण अडले होते. पण मोटर चालू असावी. आवाज येत होता. कोण असावी ही बाई? लोक म्हणतात ती हीच का नदीवरची हडळ? या विचाराने रामाचं अंग शहारलं. पण माणूसच दिसतंय. भूत असं थोडीच दिसत असेल. हिम्मत करून त्यानं आवाज दिला. कोण आहे तुम्ही? अन पाटात बसून काय करताय? काहीही उत्तर आले नाही. त्याने पुन्हा आवाज दिला. आओ, तुम्हाला बोलतोय. उठा तिथनं. सगळं पाणी अडलं पाटाचं. रामा काहीसा चिडला होता. अन ती बाई किंचित हलली. तेव्हा रामाला दिसले की तिच्या मांडीवर एक तान्हं बाळ आहे. ती हल्ल्याने मांडीवर असलेल्या लहान मुलाचा किरकिरल्याचा आवाज आला. तशी ती बाई चिडली. अन एखाद्या बाहुलीने डोके जागीच गरगर गोल फिरवावे तशी तिची मान गरकन मागे वळली. पण बाई पाठमोरीच बसून होती. अन ती रामाकडे पाहत विभीतच्या आवाजात खेकसली. पोर पाणी पितंय माझं, म्हणून शांत हाय. थोडा येळ थांब, मग बघती तुझ्याकडं. एवढं बोलून ती विद्रूप हसू लागली. तिच्या कपाळावर मळबट होता. एक डोळा फुटून जागीच नाचल्यासारखा वाटत होता. दुसरा डोळा कमालीचा गोलाकार होता. अन आतले बुबुळ मांजराप्रमाणे उभट होते. नाक पोपटाप्रमाणे टोकदार अन कान काहीशे मोठे होते. कानांच्या पाळ्या खांद्यापर्यंत लोंबत होत्या. डाव्या बाजूचा एक दात सुळ्याप्रमाणे बाहेर डोकावत होता. तिचा आवाज एखाद्या रानटी जनावरासारखा वाटत होता. ही बया आता आपल्याला जिवंत सोडणार नाही. या विचाराने रामाचा घसा कोरडा पडला. त्याचं सर्व शरीर त्राण जाऊन जणू लुळं पडलं होतं. डोळ्यासमोर अंधारी येऊ लागली. अन तो धपकन पाटाच्या बाजूला कोसळला. ती नदीवरची हडळच होती. त्यात आता कसलीही शंका उरली नव्हती. रात्रीचे 9:30 होऊन गेले होते. रामा हडळीच्या इलाक्यात एकटा गेला आहे, आणि तेही अमावस्येला. ही बातमी साऱ्या गावात वाऱ्यासारखी पसरली होती. रामाच्या घराबाहेर लोकांची झुंबड उडाली होती. रडून रडून बयाबाईचा घसा बसला होता. पांडुनाना, धना अण्णा आणि बजरंग पुजारी हळू आवाजात काहीतरी बोलत होते. गर्दीची कुजबूज अखंड सुरू होती. आणि तेवढ्यात धना अण्णा बोलू लागला. हे बघा गावकऱ्यांनो, सगळा प्रकार सर्वांना समजलाच आहे. आपल्या भल्यासाठी आपण नियम बनवला आहे की त्या हडळीच्या इलाक्यात अमावस्येला
रात्री कुणीही जायचे नाही. तिने मागील 200 वर्षात 50 बळी घेतले आहेत आणि 51 बळी पूर्ण झाल्यावर ती पुन्हा गावात दाखल होण्यापासून कुणीही तिला थांबवू शकणार नाही. म्हणून सर्वांनी नियम पाळायचा आहे. असो, जे झाले ते झाले. रामा आता संकटात आहे. त्याला वाचवणे आपले काम आहे. त्यासाठी माझ्याबरोबर नदीवर जायला 7-8 तरुण लागतील. आशा करूया की तो जिवंत असेल. त्याला घरी आणल्यावर आपण त्या हडळीचा कायमचा बंदोबस्त करण्याचं पाहू. गर्दीतून हो बरोबर आहे, कायमचा बंदोबस्त व्हायलाच पाहिजे असे सूर उमटले. 8-10 तरुण पोरं नदीवर जायला तयार झाली. हातात टॉर्च, काठ्या, कुऱ्हाडी, भाले घेऊन ते टोळकन नदीकडे निघाले. सगळा गाव मात्र रामाच्या घरासमोरच बसून राहिला. जे काही सुरू आहे यावर शांताचा विश्वासच बसत नव्हता. देव पाण्यात ठेवून ती रडत बसली होती. आता ते 8-10 जण घाबरत घोळका करून पुढे चालत कसेबसे नदीजवळच्या रामाच्या शेतात पोहोचले. मोठ्यांदा रामाला हाक मारत, टॉर्च इकडे तिकडे फिरवत ते रामाला शोधत होते. पण एकट्याने कुणीही फिरायचे नाही ही ताकीद बजरंग पुजाऱ्याने दिल्याने ते 2-2 जण फिरत शोधत होते. रामाच्या शेतात सगळीकडे शोधून झाले, पण रामाचा कुठेच पत्ता नव्हता. अर्धवट भिजलेल्या त्या रानात पाय चिखलांनी बरबटले. काम करताना रामा शेत सोडून कुठेही जाण्याची शक्यता नव्हती. शेवटी एकच शक्यता होती, रामाला जीवे मारून ती हडळ त्याला घेऊन गेली असावी. धनाअण्णाने पोरांना जमिनीवर टॉर्च मारून कुठे रक्त वगैरे आहे का ते पाहण्यास सांगितले, पण तसेही काही आढळले नाही. इतक्यात नदीकडील बाजूने जोरात कणखण्याचा आवाज आला. सर्वांचेच धाबे दणाणले. पोरं बांधावरून वर चढत गावाकडे पळू लागली. पण वयस्कर धनाअण्णाने कान देऊन ऐकले. आवाज रामाचा होता. धनाअण्णाने पोरांना आवाज दिला, अरे पोरांनो, मागे फिरा, रामा जिवंत आहे. पोरे परत आली. रामा भानावर आला असला तरी असंबद्ध बडबड करत होता. दोन्ही बाजूला बखोटीला धरून पोरांनी त्याला कसाबसा गावात आणला. रामाचं घर छोटं असल्याने त्याला अंगणातच एका कॉटवर टाकण्यात आले. बयाबाई त्याच्याकडे धावत जाऊन त्याचे पटापट मुके घेऊ लागली. शांताचे आनंदाश्रू थांबतच नव्हते. बायांनी रामाभोवती गराडा घातला. बजरंग पुजारी पुढे आला आणि त्याने सर्व बायकांना हटकवून बाजूला केले. रामा आता चांगलाच शुद्धीवर आला होता, पण त्याची बडबड किंचित सुरू होती. एवढे लोक आजूबाजूला बघून तो काहीसा बावरला. बजरंग पुजाऱ्याने त्याला पाणी पाजले आणि नेमके काय झाले ते विचारले. बघ्यांची गर्दी जणू याच प्रश्नांची वाट पाहत होती. सर्वजण कानात प्राण आणून रामा काय सांगतोय ते ऐकू लागले. रामाने सर्व हकीकत सांगितली, पण हडळीच्या तावडीतून रामा जिवंत कसा सुटला हा प्रश्न रामासह सर्वांनाच पडला. त्यावर बजरंग पुजारी बोलू लागले, हे पहा, बरीच वर्ष आपण सर्व अमावस्येचा तो नियम पाळत असल्याने काही हानी झाली नव्हती, पण त्यामुळे तिथे हडळ नाहीच आहे असा काही जणांचा समज झाला होता. पण आज त्या हडळीची सत्यता सर्वांच्या समोर आली आहे. आता रामा कसा सुटला हा प्रश्न तर माझ्या मते तो बेशुद्ध पडला त्यामुळेच सुटला. ती हडळ बेशुद्ध रामाला मृत समजून काही न करता निघून गेली असावी. ह्या प्रसंगातून दुसरा काही अर्थ निघत नाहीये. सर्वांनाच बजरंग पुजाऱ्याचे ते म्हणणे पटले असावे. लोक माना डोलावून त्याला दुजोरा देत होते. आणि तेवढ्यात बजरंग पुजारी पुन्हा बोलू लागला, सर्वांनी आता आपापल्या घरी जा. रामाला आरामाची गरज आहे. त्याला घरात न्या. रात्रीचे 12 वाजून गेले होते. गर्दी हळूहळू पांगू लागली आणि विचित्र घडामोडींचा तो दिवस संपला. त्या भयान रात्रीला आता 8 दिवस होऊन गेले होते. गावकरी तो किस्सा जवळपास विसरलेच होते.
पण रामाच्या घरात अजूनही तो प्रसंग आठवणीत होता. तो आयुष्यभर तसाच आठवणीत राहणारही होता. पण अजून एक कारणही होते, रामाची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली होती. तो खंगल्यासारखा दिसत होता. त्याची बडबड वाढतच चालली होती. बयाबाईने सर्व अंगारे धुपारे वापरून पाहिले, कशाचाही गुण येत नव्हता. अन आता तर तो रात्री अपरात्री बडबड करत घरातून बाहेर यायला पाहत होता. मला ती बोलावतेय म्हणत नदीकडे बोट दाखवत होता. शेवटी बयाबाईने बजरंग पुजाऱ्याला बोलावून सर्व प्रकार कथन केला. हे सर्व ऐकून बजरंग पुजाऱ्यांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. त्याने जाणले की रामा अजूनही हडळीच्या तावडीतच आहे. अन जर ती हडळ रामाचा बळी घेण्यात यशस्वी झाली तर ती गावात दाखल होईल. या विचारानेच बजरंग पुजाऱ्याचं अंग शहारलं. त्याने तात्काळ पांडुनानाला बोलावून आज रात्री चावडीवर गावाची मीटिंग बोलवायला सांगितले. रात्री 9च्या सुमारास मीटिंग सुरू झाली. पण कशासाठी मीटिंग आहे हे पुजारी सोडून कोणालाच माहीत नव्हते. सर्वजण कुजबुजत अंदाज बांधत होते. तेवढ्यात बजरंग पुजारी बोलायला उभा राहिला. त्याच्या हातात फिकट केशरी रंगाच्या कापडात गुंडाळलेली एक वस्तू होती. बहुधा पंचांग किंवा एखादी नोंदवही असावी. पुजारी बोलू लागला, हे पहा, रामाला त्या हडळीने जिवंत सोडले आणि आपण सर्वांनी सुटकेचा श्वास घेतला. आपण त्या हडळीचा कायमचा उपाय करायच्या गोष्टी केल्या, पण पुढे काहीही केले नाही. पण मी सर्वांना खात्रीपूर्वक सांगतो, धोका अजूनही टळलेला नाही. त्याच्या शेवटच्या वाक्याने सर्वांनाच धडकी भरली. सर्वजण अधीर होऊन पुजारी काय बोलणार ते ऐकू लागले. रामा जरी जिवंत असला तरी अजूनही तिच्या कब्जात आहे आणि ती हडळ त्याला घेऊन जाण्याचे सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. आणि जर का तसे झाले तर तो तिचा 51वा बळी ठरेल आणि त्या हडळीचा गावात येण्याचा मार्ग मोकळा होईल. आणि पुढं काय होऊ शकतं त्याची कल्पना न केलेलीच बरी. अहो, पण ती गावात येईलच कशावरून? गर्दीतला एक तरुण पोरगा बोलला. उपहासाने हसत हातातली ती वही उंचावून दाखवत बजरंग पुजारी बोलू लागला, ही नोंद वही पहा. यात माझ्या पंजोबांनी त्या हडळीबद्दलची सर्व माहिती नोंद करून ठेवली आहे. 200 वर्षांपूर्वी ती हडळ ह्या समोरच्या पिंपळाच्या झाडावर प्रकट झाली. कुठून आली देव जाणे, पण गावात हाहाकार उडाला. त्यावेळी तिने 15 वर्षात जवळजवळ 40 बळी घेतले. त्या वर्षात मृतांची नावे, ते मेलेल्या दिवसाच्या तिथी याची नोंद आहे या वहीत. मग त्यावेळी आतासारखीच ग्रामसभा बोलावून तिला गावातून हद्दपार करण्याबाबत विचार झाला. मग माझ्या पंजोबांनी जवळजवळ 4 महिने अभ्यास करून एक विधी शोधून काढला आणि त्या हडळीला गावाबाहेर पिटाळले. तेव्हापासून ती नदीवर राहते आणि तिथेही तिने पुढील काही वर्षात 10 बळी घेतले. त्याचीही नोंद माझ्या वडिलांनी आणि मी याच वहीत केली आहे. आता जर तिचे 51 बळी पूर्ण झाले तर ती महाशक्तिशाली बनेल आणि पंजोबांनी केलेल्या त्या तात्पुरत्या उपायाला ती जुमानणार नाही. आधीच गावाबाहेर पिटाळल्याने ती रागात असेल आणि त्यामुळे ती थेट गावात दाखल होईल. डोळे विस्फारून लोक ऐकत होते. गर्दी अगदी स्तब्ध झाली होती. आपला गाव एका भयानक संकटाच्या तोंडाशी आहे ही जाणीव सर्वांना हादरवून सोडणारी होती. आणि तेवढ्यात ती शांतता भंग करत धना अण्णा बोलते झाले, बजरंग बापू, आता तुम्हीच शोधा एखादा कायमचा उपाय. आणि सर्व गर्दी हो हो म्हणत मान डोलावू लागली. आणि बजरंग पुजारी म्हणाला, मला माहीत होतं कधी ना कधी ही वेळ येणारच आहे. म्हणूनच गेली कित्येक वर्षे मी हा उपाय शोधण्यात घालवली आहेत. माझं काम जवळजवळ पूर्ण होत आलं आहे, पण अजून 10-15 दिवस तरी लागतील. तोपर्यंत डोळ्यात तेल घालून आपल्याला रामाला सांभाळावे लागेल. पुजाऱ्याच्या या वाक्याने सर्वांनाच आधार वाटला आणि मीटिंग संपली. रामाची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली होती. त्याच्या बडबडीने तर चरमसीमा गाठली होती.
एखाद्या मनोरुग्णासारखा तो अखंड बडबडत होता, पुटपुटत होता. जणू ती हडळ त्याच्या अवतीभोवतीच घुटमळत होती. जणू त्याच्या कानात काहीतरी पुटपुटत असावी. आपले सैतानी विचार त्याच्या डोक्यात पेरू पाहत होती. त्याला फूस लावू पाहत होती. रामाला कुठल्याही परिस्थितीत गावकुसा बाहेर काढून नदीकडे आणणे हे तिचे ध्येय होते. रामा आता हिंसकही झाला होता. नदीवरची ती अवदसा त्याला वेळी अवेळी, रात्री अपरात्री साद घालत होती. अनभान हरपलेला रामा 10 हत्तींचं बळ आल्यासारखा दरवाजावर धडाका मारत होता. जणू सैतान त्याच्या संगात जागा झाला असावा असा अतृप्त चित्कार करत होता. त्याला सावरायला आता 4-5 रांगडे गडी कमी पडू लागले होते. रामा जर सुटून गावाबाहेर पळाला तर अनर्थ घडणार होता. उभ्या गावाला याची कल्पना होती. म्हणूनच रामावर करडी नजर ठेवणे आवश्यक होते. अन गावकरी तसं करतही होते. पण बजरंग पुजाऱ्याने लवकरात लवकर या हडळीचा बंदोबस्त करावा अशीच साऱ्या गावकऱ्यांची इच्छा होती. कारण सारा गाव जणू एका अनामिक भीतीने पोखरला जात होता. भीतीचं ते सैतानी सावट गावावरून हटायला राजी नव्हतं. लोक सायंकाळी 7 नंतर घरातून बाहेरही पडायला धावत नव्हते. न जाणू कुठून कुठल्या अंधाऱ्या कोपऱ्यातून त्या अवदसेची नजर आपल्यावर पडेल आणि ती आपल्याला तिच्या दुनियेत घेऊन जाईल, त्या सैतानी काळ्या जगात घेऊन जाईल अशी ती भीती होती. अमावस्या आता 2च दिवसांवर होती. गावकरी फार चिंतेत होते. या अमावस्येला ती हडळ आपली पूर्ण ताकद झोकणार होती. आपला 51वा बळी पूर्ण करण्यासाठी ती आसुरी शक्ती कोणत्याही थराला जाणार होती. अजूनही प्रकाशाच्या बाजूने तग धरून असलेला रामा कदाचित अंधाराचा कायमचा गुलाम बनणार होता. त्या मिट्ट सैतानी काळोखाचा गुलाम. अन मारलेल्या त्या 51 जीवांच्या आत्म्यांचा वेताळाशी सौदा करून ती हडळ आपलं इप्सित साध्य करणार होती. ती हडळ महाशक्तिशाली बनणार होती. सैतानाचा वारसा पुढे चालवायला, काळोखाचे साम्राज्य विस्तारायला, अन धर्माची राख रांगोळी करून अधर्माचं वर्चस्व प्रस्थापित करायला. त्यामुळे अमावस्येच्या रात्री रामाला ताब्यात ठेवणे म्हणजे एक ब्रह्मसंकटच होते. म्हणूनच बजरंग पुजारी अहोरात्र जागत होता.